आई. येस. ब बदक. क कणीदार. ख खमंग. ग गोकुळतू. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. शिरोडा वेळागर येथील अल्पभूधारक शेतकऱ्यांवर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध आणि ताज प्रकल्प संपादित क्षेत्रातून 9 हेक्टर क्षेत्र वगळण्यासाठी शिरोडा वेळागर शेतकरी संघटनेच्या 26 जानेवारीला शिरोडा वेळागर येथील खाजण खाडीपात्रातील पाण्यात महिलांनी आपल्या कुटुंबासमवेत उभं राहून आंदोलन छेडलं, तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 35 ते 40 कुटुंबातील पुरुष सदस्यांनी आंदोलन छेडलं. एकाच वेळी 2 ठिकाणी आगळं वेगळं लाक्षणिक उपोषण छेडण्यात आलं. गेली 30 वर्ष वेळागरवासीय न्यायासाठी लढा लढतायत. त्यांची घरं, शेती, बागायती यातूनच 30 ते 35 कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. मात्र त्यांच्या सातबारामध्ये एमटीडीसी अशी शासनाची नोंद झाली आहे. यातील शेतकऱ्यांचं 9 हेक्टर क्षेत्रातील ती नोंद रद्द करून पूर्ववत शेतकरी बागायतदार भूमिपुत्रांच्या नावाची नोंद करून घ्यावी आणि शेतकऱ्यांना भूमिहीन होण्यापासून वाचवावं या मागणीसाठी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी 1 दिवसीय लाक्षणिक उपोषण आंदोलन छेडण्यात आलं. जय जवान जय किसान. जय जवान जय किसान. जय जवान जय किसान. वेळागर भूमिपुत्र शेतकरी संघटनेची जय हो. वेळागर भूमिपुत्र शेतकरी संघटनेची जय हो. वेळागर भूमिपुत्र शेतकरी संघटनेची जय हो. जमीन आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची. 9 हेक्टर वगा. 9 हेक्टर वगा. एकोणीसशे 94-95 काळापासून ताज प्रकल्पाने आमची शेतकऱ्यांची जमिनी हस्तगत केलेल्या आहेत. आमचा सातबारा कोरा करून त्यांच्यावर पर्यटन विकास महामंडळ असं सगळ्यांना केलं आहे. आमचं शेतीवरच आमचं पोट आहे आणि मेन म्हणजे आम्हाला नोकऱ्या लावणार लेटर आलेली आहेत. मी आता 45 वर्षाचा झालो. ताडी काढा, हे काढा, पूर्ण आयुष्य आमचं शेतकऱ्यांचं बरबाद करून टाकलेलं आहे. आमची जमीन आम्हाला परत पाहिजे. 1 इंचही जमीन देणार नाही. आम्ही मरायला पण तयार आहोत. 1 इंचही आम्ही जमीन देणार नाही. शेतकऱ्यांच्या सगळ्या जमिनी 9 हेक्टर शेतकरी संघटनेचा वगळल्यानंतर आमचा पर्यटनाला विरोध नाही. 9 हेक्टर वगळलाच पाहिजे. नावं चढणार नाही. तुम्हाला पाहिजे ते तुम्ही करू शकता. त्याच्यावर शेती करा किंवा माड बागात लावा करा. पण ते बोलतात की तुमच्या नावावर होणार नाही. तर आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्हाला आमच्या जमिनी आमच्या नावावर झाल्या पाहिजे. शेतकऱ्यांचे जे जे आहेत त्यांच्या. मग उद्या आम्हाला कोणी सांगेल की तुमचा इथे काहीच हक्क नाही. आज आम्हाला हे सांगतील की तुम्ही हे करा, पण उद्या आम्हाला हे कोण हे खात्री देऊ शकतं की आम्हाला इथनं उचलणार नाही किंवा हकलणार नाही याची. कारण आम्हाला सांगितलं जातं हे तुमच्या नावावर होणार नाही, शासनाच्याच नावावर राहील. ते आम्हाला आमच्याच नावावर पाहिजे आणि 9 हेक्टरच आम्हाला पाहिजे. बाकी तुम्ही ताजचा प्रकल्प करा, आमचा विरोध नाही. आरोस्कर आमच्या वाडवडिलांच्या ज्यापूर्वी बाग बागायती केली तशीच आम्ही अजून मागून चालवतो. त्याच्यावरच आमचा उदरनिर्वाह आहे. त्यामुळे ती 9 हेक्टरात हे करून सर्व आम्हाला मिळालं पाहिजे. आमचं त्याच्यावरच उपजीवन आहे. माझा नवरा पण बेरोजगार आहे, तो पण हे करतो. त्याच्यामुळे सर इथे आणि कोणाला आणि म्हणजे दुसरं असं काय ऑप्शनच नाही आहे की आम्ही कुठे बाहेर जाऊ काम करावं का. इथे कोण शिकलेली माणसंच नाही आहे ना, शेतकरी जावं. त्याच्यामुळे आम्ही इथे कष्ट करून आम्ही आपलं पोट भरतो आहे. पण ह्याच्यावर तर शासन आम्हाला आमची जमीन देत नाही तर आपण काय करायचं. त्याच्यावर आमचं म्हणून आम्ही आता एक तीव्र आंदोलन तिथे छेडलं आहे. पाण्यात उतरून शासनाने दखल घ्यावी यासाठी. हां, असं शासनाने आमची जास्तीत जास्त दखल घ्यावी आणि आमची जमीन आम्हाला परत द्यावी. आमचा विरोध नाही, पण शेतकरी ज्याच्या जमिनी आणि ज्या बागा आहेत ते 9 हेक्टर जमीन ही वगळून त्यांनी आपला प्रकल्प पूर्ण करावा. पण आमची 9 हेक्टर जमीन ती आम्हाला परत द्यावी. आमचा जो कागद 7/12 आहे त्याच्यावर त्यांची काही जणांची नावं चढली, काही कोरे आहेत, ते परत आमच्या नावाने परत करून देऊन 9 हेक्टरला आम्हाला आमच्या जमिनी परत द्याव्या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.